Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. लोकांक जे सरकारचे योजना आसात ते आयज खंय तरी बारीक मनशा पर्यंत ज्या गोर गरिबा बंदेत पावंक ना तेंच्यांनी येवन जे ऑफिसान येवन फक्त बसचे आणि ते आपले काम करून घेवचे ते फॉलोअप सुद्धा आम्ही त्या ऑफिसान त्याचे डॉक्युमेंट म्हणा ते व्हरान दिवपाचे सुद्धा आम्ही मिशन फॉर लोकल जे प्रेसिडेंट आसा तेंचे एकच ध्येय आसा की गरीबातल्या गरीब मनशाक त्याचो बेनिफिट जावपाक जाव ते स्किमी गरिबा पर्यंत पावपाक जाय ते आयज वंचित आ स्किमी खंय गरीब आयज पावंक ना त्या स्किमीक ते ऑफिसान हेल्टेपे मारूचे पडटात ताका लागून पावंक ना ती गजाल जावंक ना ती गजाल गरिबा पर्यंत पावोवपाचो एकच तेंचो ध्येय आसा आणि जी गरिबा बद्दल कळकळ आसा तांकां जे हे ऑफिस आहा हे जनतेचे आसा पेडणेकरांचे आसा। शिवरात्रीक आमी कोरगांव कमिशनराच्या देवळा कडेन एक ऑफिस घातले आणि दसऱ्याक आमकां पेडण्या घालपाचो योग येयलो। ही खरीच भगवती देवीची सगळी कृपा आसा जेणे करून एक सांगूंक सोदते मी जसा कोरगांवचं ऑफिस ह्या आमच्या सगळ्या जनतेसाठी असला तसा ह्या पेडण्याचं ऑफिस ह्या पेडणेकारासाठी आसा। ह्या पेडणेकारांनी सगळ्यांनी वापर करूचो। हयसर राजनाचं एकट्याचं ऑफिस न्ही हयसर जे कार्य करपाचो हा धैर्य दृष्टी आसा ती वेगळी आसा। आमकां काहीतरी पेडण्यासाठी घडोवपाचो आसा पेडण्यासाठी काहीतरी बरे विचार करपाचा पेडण्यासाठी काहीतरी कार्य करूचा पेडण्याचो विकास करूचा आसा ह्या दृष्टीन आम्ही ऑफिस उगडला। ऑफिस उगडला हेचो अर्थ काय जस्ट एक साधा काम करपाक न्ही प्रत्येक तळागाळाच्या लोकांक त्याचो उपयोग जावची ही इच्छा आसा आमकां। गरिबातल्या गरीब तसोच श्रीमंतातल्या श्रीमंत किंवा खिच्या माणसाक आमी ज्या शक्य जाता त्या परीने तांकां मदत करतलो। आमचं सोशल काम ह्या जो चालू आसा तो चालूच उरतला। आता पेडण्या येयलो म्हणजे त्या मोठ्या प्रमाणात चालू जातला। सगळ्यात महत्त्वाचं आसा कितके दिवस पेडण्यात असं एक ऑफिस नसला जर एक सोशल काम करण्यासारखे म्हाका वाटतं फर्स्ट टाइम असं पेडण्याचा पेडणेकरांचं ऑफिस जर असा ह्या सोशल कार्यासाठी ह्या आज फर्स्ट टाइम सुरू झालेला असा आणि ही आमच्या पेडणेकरांची एक अभिमानाची गोष्ट असा कारण पेडणेकार पेडणेकरांसाठी जर ऑफिस उघडतात ह्याच्यापेक्षा सुंदर गोष्ट असची ना। सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असा म्हणजे काय असा ऑफिस उघडला आम्ही मिशन फॉर लोकल आम्ही जर धैर्य असला आमचा एकत्र पेडणेकरांक हाडपाचा काय एक सुरुवात केली आणि आता तर मोठ्या प्रमाणात झालेला असा। आता आमच्याकडे कोरगाव पासून इब्रामपूर म्हणा किंवा तोरशा किंवा धारगळी सगळीकडे आमची माणसं हे असतात कार्यकर्ते झालेले असतात। मिशन फॉर लोकल हे इतक्या तेजीत इतल्या मोठ्या प्रमाणात जाताला ह्या म्हाका असं वाटत नसला ह्या सगळ्या पेडणेकरांनी घडलेला असा म्हणून मी पेडणेकरांक खरंच मनापासून आभार मानतोय। हे असाच कार्य पुढे व्हरचा आणि जा काय आम्ही एक मिशन दवरला असा येत्या त्या इलेक्शनाचा ह्याच्यासाठी सुद्धा आम्ही पेडणेकारासाठी काय ते करतलो ह्या दाखवून देऊया। बरेच वर्ष झालं सगळ्यांनी वनवास भोगला असतलो काय काय प्रॉब्लेम गेले असते कारण आमचं स्वतःचं वाली हैसर नसलेलो पण हे फावटी आमचो पेडणेकार असतलो ह्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी झटया। असं जावंक जायना की आम्ही पेडणेकाराची आमची पेडण्याची आयडेंटिटी दाखवूया सगळ्या आम्ही पेडणेकार काय करू शकतो म्हणून। हे ऑफिस ह्या सगळ्यांसाठी असताना तसं ह्या तरुणांसाठी असताना महिलांसाठी असताना ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्याचे ज्याचे अडचणी काय असतात ते आमच्या नजरेक हाडून दिवचे आम्ही नक्कीच त्याच्या हे असतलो। आमच्याकडे महिला मंच सुद्धा असा त्या सुद्धा हळूहळू थोडेसान आम्ही ऑफिस सुरू करतलो आणि म्हाका वाटतं तुम्ही जो आमकां प्रतिसाद दिलाय जो जो आमकां सगळीकडे तुमचो मनापासून जो आशीर्वाद आमच्याकडे दिलेलो आसा तो असंच चालू दवरचा आणि मी पंचायतांना सगळ्यांक एक परत एकदा प्रार्थना करते की ह्या आमच्या जनतेक आमच्या जनतेचा सगळ्या पेडणेकरांचा बरा करचा। आजच्या शुभ दिनी दसऱ्याच्या शुभ मुहूर्ताचेर आज आमचे राजन कोरगांवकर लोकल फॉर मिशनचे सर्वा अध्यक्ष आणि सर्वश्रेष्ठ राजन कोरगांवकर यांच्या आज ऑफिसाचे उद्घाटन सोहळा आत्ताच आमच्या 10 मिनटां पयलीं सगळ्यांच्या समक्ष केल्लो आसा। त्यांच्या फुडल्या कार्याक येता त्या निवडणुकीक 2022 सालान फेब्रुवारीन तांकां आमी सगळ्या लोकांनी जमोवन आमचे लोक जितके आहात तितक्यांनी पोटतिडकीन काम करून तांकां भरघोस मतांनी निवडून दिवपाचे। तांकां पेडण्याचे पयलीं आमचे माजी मंत्री कोरगांवचे विजय कामुलकर आसलेले तसेच हे फावट आता तेंच्या फाटल्यान कोरगांवचेच राजन कोरगांवकर हे आसात तर तांकां ह्या तांकां आमी 2022 सालान भरघोस मतांनी निवडून दिवंक जाय
आणि जेणेकरून पेडण्याचेर अन्याय जाल्लो आसा। पेडण्यान आज आम्ही वनवास भोगतात कितकीशी 20 वर्सां त्याच्याहून जास्तच, पण आमकां आतां एक राजन कोरगांवकार अशी व्यक्ती मेळ्ळी आहा की जेणेकरून त्याच्या आंगान गरिबांचे किंवा ज्या कोणाक अडचणी आहा त्यांचे अडचणी दूर करपाची त्यांच्या आंगान क्षमता आहा। त्या क्षमतेक लागून ते एका जॉबाक फिट आसा आणि ते यशस्वीरित्या पार पाडटले अशी म्हाका खात्री आहा। त्याच प्रमाणे तुमचे आमचे सगळ्यांचे वांगडी हे सगळे येयल्ले, तसेच आमचे पत्रकार हेंकां पण मी थँक्यू म्हणटोय आणि तेंच्यांनी सुद्दां आमकां मनांतल्यान सपोर्ट केल्लो आसा। असोच आमकां सपोर्ट करपाचो आणि हेचे फुडें राजन कोरगांवकाराक येता त्या विधानसभेच्या निवडणुकीक 2022 सालांत भरघोस एकदा मतांनी तांकां निवडून दिवपाचे ही आमी तांकां वचन हैसर दिता।